पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय. हे लैंगिक शोषण करणारे गिधाडं नेटवरती सर्फिंग सुरूच असतं त्यांचं, की कोणतं सावस माझ्या जाळ्यामध्ये येणार. आणि त्यामुळे मी सर्व मुलांना सांगेन, लहान मुलांनाही सांगेन, तरुणाईलाही सांगेल आणि पालकांनाही सांगेन. आपल्या मुलांना सांगण्यासाठी इंटरनेटचा स्मार्टफोनचा वापर करताना खबरदारी घ्या. डोळे उघडे ठेवून खबरदारी घ्या. काय खबरदारी घ्यायची? फेसबुकवरती कधीही आपली खाजगी माहिती टाकू नका. ती खाजगी राहतच नाही. अनेक जण मग काहीतरी आपलं मनातलं कोणासोबत तरी गुपित शेअर करायचं, मग तो समोरचा व्यक्ती त्रयस्थ असतो, ओळखीचा नसतो, स्क्रीनवरचीच मैत्री असते. याला वाटतं अरे मी ओळखीच्या माणसासोबत बोलू शकत नाही, पण या माणसासोबत मी बोलू शकतो. आणि मग आपल्या चुका किंवा आपल्या काही कमजोरे त्याच्यावरती बोलल्या जातात आणि मग समोरचा माणूस त्याचा गैरफायदा घेऊ शकतो. ती माहिती व्हायरल होऊ शकते. तुमचं एखादं गुपित फुटून, तुमची कमजोरी फुटून तुम्हाला ब्लॅकमेल केल्या जाऊ शकतं, तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. अनेकदा रिक्वेस्ट येतात, फ्रेंडशिप रिक्वेस्ट येते, तर कधीही अनोळख्या व्यक्तीची फ्रेंडशिप रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका, कधीच करू नका. पूर्ण खातरजमा केल्याशिवाय कधीही अशी अनोळख्या व्यक्तीची रिक्वेस्ट घेऊ नका. अनेकांना भल्ली हौस असते रोजच्या रोज आपले प्रोफाईल फोटो टाकणं, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत. झोपेच्या मध्येही उठून फोटो काढत असतील आणि कित्येकदा इतके प्रायव्हेट फोटो असतात ते टाकतात. त्यांना वाटतं हे मी केलं तर मला खूप लाईक्स मिळतील, मला खूप प्रसिद्धी मिळेल, मग या पोजमध्ये त्या पोजमध्ये. आणि मग ते जेव्हा ते फोटो तुम्ही टाकता ते तुमचे राहत नाही. इतर माणसं त्याचा कसाही गैरवापर करू शकतात. पुष्कळदा मॉर्फिंग करतात, फोटो मॉर्फिंग म्हणजे दुसऱ्या कुणातरी व्यक्तीचं घाणेरडं कृत्य करताना आणि चेहरा तुमचा, आणि ते व्हायरल करतात. त्याच्यामुळे तुमची तुमच्या कुटुंबियांची बदनामी होते. असे गुन्हे, सायबर गुन्हे घडत असतात, त्यामुळे कधीच तसं करू नका. आपल्याला किंवा आपल्यासोबतच्या दुसऱ्या मुलीला कोणी शूट करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे कोणाकडे स्मार्टफोन आहे, स्मार्टफोनमध्ये कॅमेरा असतो, तर तुम्ही जेव्हा कुठे जाता आणि तुमच्या लक्षात आलं की कोणी तुमचा फोटो घेत आहे किंवा तुमच्यासोबतच्या एखाद्या मुलीचा फोटो घेत आहे, तर विरोध करा. हा गुन्हा आहे. तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुमचा असा फोटो घेऊ शकत नाही, कारण तो माणूस तो फोटो घेऊन मॉर्फिंग करून त्याची तोडमोड करून त्या फोटोची तुम्हाला बदनाम करू शकतो, ब्लॅकमेल करू शकतो. त्यामुळे अजिबात तसे फोटो घेऊ देऊ नका. अनेक मुलामुलींना या वयामध्ये, तरुण वयामध्ये प्रेम आकर्षण वाटतं, त्यालाच मुलं प्रेम समजतात. आणि मग अनेकदा तो मुलगा मग तुम्हाला एकांतामध्ये कुठेतरी घेऊन जातो, विशेषतः मुलींनाही लक्षात घ्या. एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एखाद्या लॉजमध्ये प्रायव्हेट कुठेतरी प्रायव्हेट ठिकाणी, मित्राच्या खोलीवरती किंवा अंधाऱ्या ठिकाणी, आणि मग तुमचे जे इंटिमेट त्याच्यासोबत होत असतं, कधी चुंबन असेल, आलिंगन असेल, कधी कधी इमोशनली ब्लॅकमेल करतात, लैंगिक संबंध करतात, आणि मग तो मुलगा त्याच्या खिशात मोबाईल असतो आणि अनेकदा तो त्याचं चित्रीकरण करून टाकतो, कधी तुम्हाला सांगून. आणि तुम्ही मूर्खासारखं त्याच्यावरती विश्वास ठेवता. तुम्ही तर प्रेमाच्या हायवरती असता, तुम्हाला वाटतं वाह हा माझा प्रियकर, माझा याच्यावरती पूर्ण विश्वास आहे, म्हणून तुम्ही कधी त्याला होकार देता किंवा कधी तुमच्या नकळत तो मुलगा हे करतो आणि मग तो तुम्हाला धमक्या देतो की मी हे फोटो व्हायरल करेन, मी हे फोटो तुझ्या घरी पाठवेन.
अनेकदा मुलांमध्ये पैज लागते, मैं उसको पटाके दिखाता हूँ आणि मग तो मुलांना जाऊन दाखवतो आणि मग त्या फोटोंच्या आधारे तो तुम्हाला सतत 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 त्याच्याशी शारीरिक संबंध करायला भाग पाडू शकतो किंवा त्याच्या मित्रांसोबत संबंध करायला भाग पाडू शकतो किंवा तुम्हाला पैसे तुमच्याकडनं लुबाडू शकतो, कुठलंही वाईट काम तुमच्याकडनं करून घेऊ शकतो. त्यामुळे कुणालाही तुमचा प्रियकर जरी असेल तरी इंटिमेट सीनचे फोटो कधीच घेऊ देऊ नका. आणि इतर कोणी त्रयस्थ करत असेल त्याला पण तुम्ही हे करण्यापासून मज्जाव करा. दुकानांमध्ये जेव्हा तुम्ही जाता, चेंज रूम्स जे असतात, मुली पुष्कळदा कामासाठी बाहेर जातात, शिक्षणासाठी बाहेर जातात, खोली भाड्याची खोली घेऊन राहतात. अनेकदा असं घडतं की दुकानांमध्ये, चेंजिंग रूममध्ये, हॉटेल्समध्ये किंवा तुम्ही ज्या भाड्याच्या खोलीत राहता तिथे छुपे कॅमेरे बसवलेले असतात, तुम्हाला कल्पनाच नसते. आणि मग तुमचे अत्यंत प्रायव्हेट, तुमच्या तुम्ही आंघोळ करताना, तुम्ही कपडे बदलताना तुमचे फोटो घेतले जातात त्या छुप्या कॅमेऱ्याने. हे सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणात आजकाल घडतात आहेत आणि त्यामुळे या बाबतीत मुलांनी जागरूक असणं, मुलींनी जागरूक असणं आवश्यक आहे. चेक करा, डोळे मिटून कुठेही जाऊ नका. कोणत्याही रूममध्ये जाल तर बघा, पूर्ण चेक करा की कुठे छुपे कॅमेरे तर नाही आहे, कुठे आरसे तर नाही आहे. एखादा आरसा असेल, तिथे आरसे असतात, त्या आरशाला अंगठ्याने बोटाने स्पर्श करून बघा, त्याच्या आतमध्ये पोकळी दिसते आहे का, कुठे गॅप दिसतो आहे का, हे सारं चेक करा. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला कपडे बदलायचे असेल किंवा दुसरं काही करायचं असेल तर ते करा. सार्वजनिक शौचालय जे असतात, रेल्वे बसस्टँड तिथले जे शौचालय असतात, त्याच्यामध्ये सुद्धा अनेकदा असे छुपे कॅमेरे बसवलेले असतात, त्यामुळे ती जबाबदारी तुमची आहे. पालकांनी आपल्या मुलामुलींना हे शिकवायला पाहिजे. अजून कुणी कितीही इमोशनली ब्लॅकमेल केलं तरी तुमचा फोटो काढू देऊ नका, तुमचा व्हिडिओ शूट करू देऊ नका. अजिबात नाही, अजिबात नाही. कितीही जवळची व्यक्ती असेल तरी ते अजिबात करू नका, कारण त्याच्यातनं धोका होऊ शकतो. आणि जर असं कुणी केलेलं आहे, तुमचे फोटो काढले आहे, तुमचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि ते जर तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल त्या आधारे, तर घाबरू नका. त्या नरकामध्ये फसू नका. ताबडतोब आपल्या आईवडिलांना सांगा. अशा वेळेला मदत करणारे आपले आईवडीलच असतात. ते कदाचित तुम्हाला मारतील, रागावतील, पण तेच तुम्हाला मदत करणार आहे. आणि सरळ जाऊन सायबर पोलिसांकडे तक्रार करा, कारण त्या गुन्हेगाराला सजा व्हायला पाहिजे. तुम्ही दुर्दैवाने शिकार बनलेले आहात. अनेक मुलींचं आयुष्य याच्यामध्ये बर्बाद होतं. अनेक तरुण मुलांसोबत लिंगी संभोग करून अनेक मुलांसोबत पुष्कळ जे विकृत माणसं असतात ती पिडोफिलिक असतात आणि ती मग ह्या मुलांना ब्लॅकमेल करतात, आयुष्यातनं उठवतात. अनेक मुलं मुली आत्महत्या करतात त्याच्यामुळे. तर असं तुमच्या बाबतीत घडत असेल तर ताबडतोब पोलिसांमध्ये जा, आईवडिलांना सांगा आणि तुमचं नाव गुप्त राहणार आहे ह्याची खात्री बाळगा. पोलीस तुमचं नाव सायबर एक केंद्रच असतं, प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एक डिपार्टमेंट असतं, तुमचं नाव गुप्त राहील. आणि ह्याच्यातनं बाहेर येण्यासाठी, ह्या इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या व्यसनातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करा. जो कोणी असेल, लहान मुलगा असेल, मुलगी असेल, तरुण असेल, मोठी माणसं असतील, स्त्री पुरुष, तुमच्या लक्षात जर आलं की आपण ह्याच्यातनं हे आपल्याला ॲडिक्शन होत आहे, आपण इंटरनेट किंवा स्मार्टफोनचे गुलाम बनतो आहे, तर त्याच्यातनं वेळीच सावध होऊन बाहेर येण्याचा प्रयत्न करा.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.